येत्या 23 जानेवारी रोजी उद्धव ठाकरे यांच्या पक्षप्रमुख पदाची मुदत संपतीय. त्यासाठी शिवसेना ठाकरे गटानं केंद्रीय निवडणूक आयोगाकडे प्रतिनिधी सभा घेण्याची परवानगी मागितली आहे. उद्धव ठाकरे यांच्यासाठी आजची सुनावणी सर्वाधिक महत्वाची आहे, कारण पक्षाची प्रतिनिधी सभा घेण्याचा निर्णय केंद्रीय निवडणूक आयोगानं दिला तर तो उद्धव ठाकरे यांना दिलासा देणारा निर्णय असेल. मात्र परवानगी नाकारली तर हा मोठा धक्कादायक निर्णय मानण्यात येईल. ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल यांनी यापूर्वी झालेल्या सुनावणीत सुप्रीम कोर्टात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच इतर शिवसेना आमदारांच्या अपात्रतेविषयीचा खटला सुरू आहे. त्याचा निकाल येईपर्यंत निवडणूक आयोगानं शिवसेना पक्षाविषयीची सुनावणी घेऊ नये अशी विनंती केली होती. आता निवडणूक आयोग कोणाच्या बाजूनं निकाल देतो याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र न्यूज 24.